नमस्कार, मी कल्याणी's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते। आणि आज आपण पाहणार आहोत चटपटीत असा कोबी पुलाव। करायला एकदम सोपा, चवीला एकदम छान आणि कमी साहित्यात तयार होतो। रोज रोज तोच भात खाऊन कंटाळा आला तर नक्कीच ट्राय करा अशा प्रकारचा कोबी पुलाव। इथं मी घरामध्ये रेग्युलर वापरतो तोच तांदूळ 1.5 वाटी घेतला आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे। आपण याला फक्त 10 मिनिटे भिजत ठेवणार आहोत, जास्त वेळ नाही। आता आपण पुलावसाठी लागणारे इतर साहित्य पाहूया। अर्थातच आपल्याला कोबी जास्त लागेल। मी अशा प्रकारे उभा कापून घेतलेला आहे। एक टोमॅटो अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे। एक मोठा कांदा उभा कापून घेतलेला आहे। 2 तमालपत्र, एक मसाला वेलची, एक लहान वेलची, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंगा, थोडीशी दालचीन, एक स्टार फूल घेतलेला आहे। पुलाव मसाला, चवीनुसार मीठ लागेल, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि आपल्याला थोडीशी हळद लागेल। पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे। तेल हलकं गरम झालं की आपण आता त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत। खडे मसाले टाकताना तेल जास्त गरम नसावं, हलकं गरम असावं। कडकडीत गरम तेलामध्ये खडे मसाले टाकल्यानंतर ते तेलात उडतात, म्हणून हलक्या गरम तेलामध्येच खडे मसाले टाकायचे। आणि आता हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत। कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून झाला की मग आपण त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहोत। आलं लसूण पेस्ट घालून झाल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये पुलाव मसाला घालून घेणार आहोत। आणि आता हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे। हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत। टोमॅटो तेलामध्ये अगदी मऊ होईपर्यंत आपण छान असा परतून घेणार आहोत। इथं पाहू शकता तुम्ही, टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत परतलेला आहे। आता तेलामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घेणार आहोत। हळदीमुळे भाताला छान असा रंग येतो। आणि आता यामध्ये आपण कोबी घालून घेणार आहोत। कोबी घालून झाल्यानंतर कोबी तेलामध्ये 2 मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचा, त्यामुळे कोबीचा उग्रवास कमी होतो। अशा प्रकारे कोबी तेलामध्ये 1-2 मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपण तांदूळ घालून घेणार आहोत। तांदूळ घालून झाल्यानंतर कोबी आणि तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे। तांदूळ आणि कोबी तेलामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत। इथं थंड पाण्याचा वापर करायचा नाही। इथं मी 1.5 वाटी तांदळासाठी 3 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे। पाणी घालून झाल्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत। मीठ घातल्यानंतर मीठ भाताला व्यवस्थित एकसारख्या प्रमाणात लागण्यासाठी आपण तांदूळ व्यवस्थित हलवून घेणार आहोत। आता यावर प्लेट ठेवून आपण मीडियम फ्लेमवर भात शिजवून घेणार आहोत। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला आपोआप मिळेल। 2 मिनिटांनी प्लेट उघडून पाहूया तर दणदणीत अशी छान अशी उकळी आलेली आहे। गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी करून परत आपण 3 ते 4 मिनिटे भात छान असा शिजवून घेऊया। आता परत 4 मिनिटांनी आपण भात शिजला का ते पाहूया। अजून आपला भात अगदी परफेक्ट असा शिजलेला नाही आहे।
भात शिजला का ते पाहण्यासाठी अशा प्रकारे तांदूळ बोटांमध्ये घ्यायचा। तांदळाच्या दोन्ही कडा पटकन शिजतात, पण तांदळाचा मधला भाग लवकर शिजत नाही। अजून या भातामध्ये थोडीशी कणी लागते, म्हणजेच अजून हा भात व्यवस्थित शिजलेला नाही आहे। तर अजून आपल्याला 1 मिनिटभर लागेल हा भात व्यवस्थित शिजण्यासाठी। अशा प्रकारे तांदूळ चेक करून पाहायचे, यामुळे लगेचच समजते भात व्यवस्थित शिजला आहे की नाही ते। आता 1 मिनिटभराने आपला भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे। भाताला रंग देखील छान आलेला आहे आणि सुगंध देखील खूप छान येतोय। तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा भात शिजलेला आहे। आता सर्व करूया गरमागरम कोबी पुलाव। भात अगदी मोकळा, सळसळीत आणि छान झालेला आहे। तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर रंग आलेला आहे भाताला आणि तांदूळ पूर्णपणे मोकळा, सळसळीत असा शिजलेला आहे। अशा प्रकारे कोबी पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटू नवीन एका रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।